आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. बेकायदेशीर स्टोन क्रेशरला कोणता अधिकारी घालतोय पाठीशी? प्रदूषणाने नागरिक हैराण, मोर्चा आणि आंदोलनाची तयारी सुरू. जयसिंगपुरात लोकांना त्रासदायक ठरणारा एक स्टोन क्रेशर आहे, पण त्याचा बंदोबस्त बाकी सरकार यंत्रणेकडून होत नाही. या स्टोन क्रेशरच्या परिसरात एक नामवंत शिक्षण संकुलन आहे. शिवाय या मार्गावरून दररोज हजारो वाहनं ये जा करत असतात. लोकांच्या वर्दळीच्या रस्त्यावरच स्टोन क्रेशर आहे. काळा पिवळा पांढरा धूर आणि खडीची धूळ लोकांच्या नाकातोंडात आणि डोळ्यात जाते. अपघात होण्याबरोबरच लोक आजारी पडत आहेत. पण शिरोळचे तहसीलदार, इचलकरंजीचे प्रांत अधिकारी आणि कोल्हापूर प्रदूषण नियंत्रण मंडळ याकडे लक्ष देत नाहीत. या पाठीमागचा अर्थ या पीडित जनता शोधत आहे. नेमकी कोणती सेटलमेंट झाली त्यामुळे पर्यावरणाला धोका असूनही स्टोन क्रेशरला बंदोबस्त केला जात नाही? जनतेची मागणी आहे, लोकांच्या आरोग्याला घातक असणारा हा स्टोन क्रेशर बंद करावा. महानकारी न्यूज साठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.